कबनूर येथील फुलेनगर परिसरात काविळीचा रुग्ण आढळून आल्यानं नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय। 4 महिन्यांपूर्वीही याच भागात एक काविळीचा रुग्ण आढळला होता। त्यामुळे परिसरातील पाणीपुरवठा, स्वच्छता व्यवस्था आणि आरोग्य सुविधांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे। कावीळ हा आजार प्रामुख्याने दूषित पाणी व अस्वच्छतेमुळे फैलावत असल्यानं नागरिकांनी ग्रामपंचायत व आरोग्य विभागानं तातडीनं लक्ष घालणं गरजेचं आहे। काविळीचा रुग्ण आढळताच आरोग्य विभागानं आशा स्वयंसेविकांमार्फत घराघरात जाऊन आरोग्य सर्वेक्षण केलंय। या परिसरातील पिण्याच्या पाण्याची तपासणी करून ग्रामपंचायतीस त्याचा अहवाल पाठवलाय। तसेच पुढील कार्यवाही लवकरात लवकर पूर्ण करण्यास कळवलंय। ग्रामपंचायतीनं मेडिक्लोर औषध घरोघरी वाटलं आहे। मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदूलाल फकीर।